पुणे शहरामध्ये मुसळधार पाऊस होतोय आणि त्यामुळे अनेक भागांना नद्यांचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे। मोठा पाऊस झाल्यामुळे पुण्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाचं पाणी साचलेलं आहे। सिंहगड रोड, मध्यवर्ती पेठा, त्याचबरोबर स्वारगेट, कोंढवा आणि खडकवासला भागामध्ये पावसाची सकाळपासूनच रिपरिप सुरू आहे। संततधार सुरू आहे, तर कधी-कधी मुसळधार पाऊस सुद्धा होतोय आणि या मुसळधार पावसामुळे पुण्यातील शासकीय विश्रामगृहात पाणी शिरलंय। तसंच कोथरूडच्या गणंजय सोसायटीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे। आपण हे दृश्य पाहतोय, पुण्यामध्ये मुसळधार पावसाचा तिथल्या निवासी संकुलांना आणि रस्ते वाहतुकीला सुद्धा फटका बसलेला आहे। काही ठिकाणी पाणी सुद्धा साचलेलं आहे आणि त्यामुळे वाहन चालकांना आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय।